नमस्कार. द मम्माज किचन रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत महाराष्ट्रीयन स्पेशल अळूवडी. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका, कारण शेवटी अळूवडी कुरकुरीत कशी बनवायची याची खास टिप आहे. सर्वप्रथम 10 ते 12 अळूची पाने स्वच्छ धुवून घ्या. त्याची देठ कापा आणि जाड शिरा काढून टाका. लाटण्याने पाने हलकी चपटे करून घ्या, त्यामुळे रोल छान तयार होतो. आता मिक्सरमध्ये हिरव्या मिरच्या, लसूण, आलं, कढीपत्ता आणि जिरं घालून बारीक वाटून घ्या. यामुळे अळूवड्यांना खूप छान खमंग चव येते. आता अळूवडीसाठी छान मसालेदार पीठ तयार करूया. एका भांड्यात 1 वाटी बेसन आणि 3 चमचे तांदळाचं पीठ घ्या. त्यात आपण आधी वाटलेलं मसाल्याचं मिश्रण, चवीनुसार मीठ, थोडीशी हळद आणि 1 चमचा तीळ घाला. थोडं पाणी घालत हे सगळं छान मिक्स करून घट्टसर पीठ तयार करा. लक्षात ठेवा, पीठ खूप जास्त पातळ करू नका, नाहीतर अळूवडी छान सेट होत नाही. अळूच्या पानावर तयार केलेलं पीठ छान समान पसरून घ्या. यानंतर त्यावर आणखी 1 पान ठेवा आणि पुन्हा थोडं पीठ पसरवा. अशाच पद्धतीने एकावर 1 पाने ठेवत जा. तुम्ही अळूवडी करताना किती पाने वापरतात? 3, 4 की 5? कमेंटमध्ये नक्की सांगा. कडापासून हलक्या हाताने फोल्ड करून घट्ट रोल तयार करा. रोल जितका घट्ट असेल तितक्या अळूवड्या कापताना नीट येतात. तयार केलेले अळूवडीचे रोल इडली पात्रात किंवा चाळणीत ठेवा. यानंतर त्यांना सुमारे 8 ते 10 मिनिटे छान वाफवून घ्या. तुम्हाला अळूवडी कशी आवडते? फक्त वाफवलेली की तळलेली कुरकुरीत? वाफवल्यानंतर रोल लगेच कापू नका. त्यांना थोडं थंड होऊ द्या, म्हणजे तुकडे नीट कापता येतात. आता सुरीने पातळ गोल गोल तुकडे कापून घ्या. पहा किती छान अळूवडीचे स्लाइस तयार झाले आहेत. तेल गरम झालं की अळूवडीचे काप हळूच तेलात सोडा. त्यांना मध्यम आचेवर सोनेरी रंग येईपर्यंत छान तळून घ्या. थोड्या वेळातच बघा, अळूवड्या किती छान कुरकुरीत आणि सुगंधी होत आहेत. गरमागरम कुरकुरीत अळूवड्या तयार आहेत. आता एक छोटी पण खूप महत्त्वाची टिप सांगते. बेसन सोबत तांदळाचं पीठ घातलं की अळूवड्या खूपच कुरकुरीत होतात. म्हणून ही छोटी ट्रिक नक्की वापरून बघा. अशा छोट्या किचन टिप्ससाठी लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसोबत. धन्यवाद.